अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। पाऊस आंबोलीचा गारवा घेऊन येतो। या गारव्यातून मग आपल्याला भजी आणि चहा खावी प्यावीशी वाटतात आणि मग विजांचा गडगडाट, वादळी वारा आणि पाऊस असं काहीसं समीकरण आता आंबोलीत सुरू झालं आहे। वळीवाचा पाऊस गेल्या वर्षी याच दिवशी पडला होता आणि आता त्याच दिवशी परत आलेला आहे। सांगायचा उद्देश काय तर पाऊस काही आंबोलीची पाठ सोडत नाही आणि आम्हालाही या ठिकाणी सोडत नाही। ढग दाटून आलेले आहेत। थोडीशी गंमत केली, कॉमेंट्री वगैरे अशी मजेशीर होती ती, पण मस्त ढग दाटलेले आहेत। पाऊस पडतोय छान, बारीक बारीक आहे, परंतु आता मोठा पडेल, कारण बेळगावच्या दिशेने म्हणजे तिकडे हे बघा, हे झूम जे केले ना ते डंपर येतो, त्याच्या मागच्या बाजूला पांढरे डोंगर दिसतात, म्हणजे तिथे प्रचंड पाऊस पडतो ॲक्च्युली। आणि इकडे तो पाऊस सरकतो, आता येईल चौकळमध्ये जोरदार लागलाय आणि आंबोलीत आता हा पाऊस वळीवाचा सुरू झालेला। अजून तरी लहान आहे, पण बघू मोठा पडेल कदाचित। सो अपडेट देत राहू मोठा पाऊस आला की, कारण पावसाळ्यानंतर अगदी डिसेंबरच्या सुरुवातीपर्यंत पाऊस पडला होता, त्यानंतर डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल 4 महिन्यात पाऊस पडला नव्हता, तो आज आलेला आहे। त्यामुळे थोडे अपडेट देतोय, बाकी आंबोलीचा पाऊस तुम्हाला मला नौका नाही। सो स्टे ट्यून गाईज, विल मीट आफ्टर सम टाइम फॉर मोर अपडेट। स्टे ट्यून। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।